Friends, all day, all night, all year, all to eternity could never speak of it. मित्र हो, दिवसभर, रात्रभर, वर्षभर आणि सर्व अनंत काळ आम्ही त्याबद्दल कधीही बोलू शकणार नाही. Don't try to figure it out. You can't. There's no way of figuring it out. त्याचे आकलन करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला शक्य नाही. तेथे कोणत्याही मार्गाने तुम्ही आकलन करू शकत नाही. You say, Brother Branham, I don't know. I just believe. I quit trying to do anything about it. I just believe it. That's all. Amen. तुम्ही म्हणला, भाऊ ब्रॅनम, जर तुम्ही, मला ठाऊक नाही, मी फक्त विश्वास ठेवतो, मी प्रयत्न करण्याचा सोडून देतो, त्याबद्दल काहीतरी करण्याचा मी फक्त विश्वास ठेवतो, बस इतकेच. समजले? Not him that runneth or him that willeth, it's God shows mercy. Amen. Not by works, it's by grace. Amen. जो धावतो तो नाही किंवा जो इच्छा करतो तो नाही, तो परमेश्वर आहे जो दया करतो. समजले? कार्यांद्वारे नाही, ते कृपेद्वारे आहे. समजले? I just believe it. God's up to him to do the rest of it. Just believe it. Act upon him. मी केवळ ते विश्वास ठेवतो. परमेश्वर आहे, ते त्याच्यावर अवलंबून आहे. बाकीचे सर्व करणे, केवळ विश्वास धरा, त्याच्यावर कार्य करा. This famous song, I heard him singing here somewhere. हे प्रसिद्ध गीत मी ते ऐकले त्यांना वाजवताना, येथे गाताना किंवा कोठेतरी. Oh, love of God, how rich and pure, how fabulous and strong. हो, परमेश्वराची प्रीती किती मौल्यवान व निर्मळ, किती अगाध आणि शक्तिशाली. It shall forevermore endure, saints and angels' song. ती युगानुयुग सहन करील, संतांचे आणि देवदूतांचे गीत. When a man in mathematics tried to break down or tried to show by his education, he'll run you crazy. जेव्हा एक मनुष्य गणिताच्या भाषेत समजावण्याचा प्रयत्न करील किंवा त्याच्या शिक्षणाद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करील, तर ते तुम्हाला वेडसर बनवतील. You can't do it. Don't try to do it. Don't try to figure it out. God's past figuring it out. तुम्ही ते करू शकत नाही. कधीही करण्याचा प्रयत्न करू नका. आकलन करून दाखवण्याचा प्रयत्न करू नका. परमेश्वरांच्या घडलेल्या गोष्टी आकलन करण्याचा. You don't figure God out, you just believe God. Amen. That's the secret. Don't figure it out, just believe it. तुम्ही परमेश्वराला आकलन करून दाखवू शकत नाही. परमेश्वरावर फक्त विश्वास ठेवा. ते आहे एक गुपित. याला आकलन करून दाखवू नका. त्यावर फक्त विश्वास ठेवा. I can't tell you what it means. I can't tell you how to do it. I just believe it. That's all. मी सांगू शकत नाही तुम्हाला त्याचा काय अर्थ आहे. मी सांगू शकत नाही कसे करावे ते. मला फक्त एवढेच माहित आहे. मी केवळ त्यावर विश्वास ठेवतो, बस इतकेच. Just like you promise something to a little kid, he believes it. You should keep your word. ज्याप्रमाणे तुम्ही काहीतरी आश्वासन देता एका लहान बालकाला, तो विश्वास ठेवतो. तुम्ही तुमचा शब्द पाळलाच पाहिजे. You're God's child. He keeps his word. Just simply believe it. Don't be shook up. Just stay right there. तुम्ही परमेश्वराची लेकरे आहात. तो त्याचे शब्द पाळतो. ते अगदी सोप्या रीतीने विश्वास ठेवा. डळमळू नका. अगदी तेथेच धरून राहा. God did it one time. He has to do it again. If he don't, he'll tell you why he can't do it. परमेश्वराने एका वेळेस केले, त्याने ते दुसऱ्यांदा केलेच पाहिजे. जर तो ते करीत नाही, तो तुम्हाला सांगेल का तो ते करू शकत नाही. That's right. Now, just stay right with it. आणि ते बरोबर आहे. आता केवळ त्याबरोबर अगदी धरून राहा. You know that one verse, I believe our precious brother there was baptized last night, sang that song, Oh Love of God. तुम्हाला ठाऊक आहे, तेथे असलेले एक चरण, मी विश्वास करतो आमचा अनमोल भाऊ तेथे गेल्या रात्री त्याचा बाप्तिस्मा झाला होता. ते गीत गातो, ओ परमेश्वराची प्रीती. They tell me that verse, this part of it, was found pinned on an insane institution's wall. When it said, ते मला सांगतात ते चरण त्याच्यापैकी हा भाग एका वेड्याच्या संस्थेच्या भिंतीवर
लिहिलेला सापडला होता, जेथे असे म्हटले, If we with ink the ocean fill, or were the skies a parchment made, जर आम्ही सागराला शाईने भरले किंवा आकाशांची चर्मपत्रे बनविले, and ever stalk on earth a quill, and ever man a scribe by trade. आणि पृथ्वीवरील प्रत्येक देठाची एक लेखणी आणि प्रत्येक मनुष्य लिहिणारा बनवला, To write the love of God above would drain the ocean dry. वर असणाऱ्या परमेश्वराचे प्रेम लिहिण्याकरता सागर सुद्धा रिकामा होऊन सुकेल. Or could the scroll contain the whole, though stretched from sky to sky? किंवा ती गुंडाळी संपूर्ण गोष्ट मावू शकेल, जरी आकाशापासून आकाशापर्यंत पसरवली. Think of it. What about 3/4 of the earth is water? त्याबद्दल विचार करा, जेव्हा सुमारे 3/4 पृथ्वीचा भाग पाणी आहे. And look at the hydrogen, oxygen in the air, the humidity and stuff. आणि पहा त्या हायड्रोजन आणि प्राणवायूकडे, जे हवेमध्ये आहे, ती आर्द्रता आणि इतर गोष्टी. See, if every moisture was ink, and think of the billions and trillions of straws which would be quills. समजले? तर प्रत्येक आर्द्रता शाई होती, आणि विचार करा, अब्ज अब्ज आणि खर्व इतके देठ ज्या लेखण्या बनतील. And think of the billions of men that's been on earth, and all the scribe by trade. आणि त्याबद्दल विचार करा, अब्ज लोक जे पृथ्वीवर होते, आणि त्यापैकी प्रत्येक जण लेखक व्यवसायाद्वारे बनला. To dip their pens into the ocean and try to figure out the love of God would drain the ocean dry. Amen. त्या लेखण्या घेऊन सागरामध्ये बुडवून आणि परमेश्वराचे प्रेम आकलन करण्याच्या प्रयत्नात संपूर्ण सागर रिकामा होऊन सुकून जाईल. Or could the scroll contain the whole stretch from eternity to eternity? किंवा ती गुंडाळी ते संपूर्ण समावू शकेल, जरी अनंत कालापासून अनंत कालापर्यंत पसरवली. Don't figure it out. You can't. You lose your mind trying to figure it out. Just believe it. आकडेमोड करून आकलन करू नका. तुम्ही करू शकत नाही. तुम्ही तुमची बुद्धी गमावून बसाल जर त्याप्रमाणे आकलन करण्याच्या प्रयत्नात. केवळ त्यावर विश्वास ठेवा. Make him your absolute. Stay there, the sweet peace and an experience that you'll never forget. Hallelujah. त्याला तुमचे पूर्ण सिद्ध बनवा. तेथेच स्तब्ध रहा. ती मधुर शांती आणि एक अनुभव, तो तुम्ही कधीही विसरणार नाही. Anchor to that, and your anchor will hold within the. Let's bow our heads. त्याच्यावर नांगर टाका आणि तुमचा नांगर पडद्याच्या आतील बाजूस धरून राहील.